ही सह्याद्री आहे का स्वर्ग? जय महाराष्ट्र, मी एक आहे. महाराष्ट्राच्या मातीत व सह्याद्रीच्या कुशीत जन्म घ्यायला नशीब लागतं व त्याहून जास्त नशीब ते अनुभवायला. आपण आयुष्याचा बराचसा वेळ भूतकाळावर घडलेल्या गोष्टींवर विचार करण्यात घालतो व उरलेला वेळ भविष्यातील कधी घडतील किंवा न घडणाऱ्या गोष्टींवर. या सर्व धावपळीत मात्र आपण आजचा वर्तमान जगायचे विसरून जातो. आयुष्य हे धावायचं नसतं, जगायचं असतं. शिवछत्रपतींच्या या पावनभूमीत त्यांच्या कृपेने अस्तित्वात असलेल्या सह्याद्रीचे सौंदर्य आपण आहोतवर जगून घ्या. कारण खंडेराव आयुष्याच्या चित्रपटाला पुन्हा वन्स मोर नाही,